तो पता गुता ठेवायचं दादा खुदा इरो कोडा वायो तो आता गुता हाली फेडे गुता उला रे मारा दादा खुत्या किमाले बादो ते सायदरवर शिटा ऑफ सायरो कवा गुता ठेते क्षेनो गुता दे उगयो तो पता गुता ठेवायचं दादा खुदा इरो कोडा वायो तो आता गुता हाली फेडे गुता उला रे मारा दादा खुत्या किमाले बादो ते सायदरवर शिटा ऑफ सायरो कवा गुता ठेते क्षेनो गुता दे उगयो गुता ठेवायचं दादा खुदा इरो कोडा वायो तो आता गुता हाली फेडे गुता उला रे मारा दादा खुत्या किमाले बादो ते सायदरवर शिटा ऑफ सायरो कवा गुता ठेते क्षेनो गुता दे उगयो गुता ठेवायचं दादा खुदा इरो कोडा वायो तो आता गुता हाली फेडे गुता उला रे मारा दादा खुत्या किमाले बादो ते सायदरवर शिटा ऑफ सायरो कवा गुता ठेते क्षेनो गुता दे उगयो